पुरुषाला हसताना तर सगळ्या जगाने बघितलेलं असतं, पण त्याच पुरुषाला रडताना बघण्याचं नशीब फक्त त्याच्या आवडत्या स्त्रीला असतं, कारण तो तिच्या समोर एका लहान मुलाप्रमाणे सगळं मन मोकळं करत असतो. तू हवीशी मला, तू हवीशी. कोण कधी कुठे कसं बदलन हे सांगता येत नाही, त्यामुळे स्वतःपेक्षा जास्त जीव हा कधी कोणाला लावायचाच नाही. आयुष्यामध्ये कोणतीच व्यक्ती व्यस्त नसते. आपण किती महत्वाचं आहोत त्यानुसार ती आपल्याला टाइम देत असते. कोणीतरी मला विचारलं मूर्खपणा म्हणजे काय. डोळ्यातल्या आसूच्या साक्षीने उत्तर दिलं, समोरचा आपल्याला फसवत आहे हे माहिती असून जीव लावणं म्हणजे मूर्खपणा. हातामध्ये हात असताना हात करायचा नसतो, नव्यासाठी जुन्याचा विश्वासघात करायचा नसतो. उणीव असते प्रत्येकामध्ये, जाणीव मात्र ठेवायची असते. चांगल्याच्या शोधात आपली व्यक्ती गमवायची नसते. चांगली वागणूक हाच माणसाचा खरा दागिना आहे. वय सौंदर्य हे तर काळानुसार बदलत जातं, पण माणसाचा स्वभाव हा कायम लक्षात राहतो. खऱ्या प्रेमाची किंमत कधी खोट्याला कळतच नाही, म्हणून खरं प्रेम हे कधी कोणाला मिळतच नाही. काय खरं आहे ना. कठोर दिसणारा तो मुळात हळवाच असतो, पण हे फक्त त्याला समजून घेणाऱ्या स्त्रीलाच माहिती असतं. सावली उन्हामध्ये तशी तू माझ्या मनी. हृदयाची प्रत्येक जखम भरून जाते जेव्हा योग्य व्यक्ती आपल्या आयुष्यात येते. स्वभावाच्या प्रेमात पडता आलं पाहिजे. चेहरा बघून कोणीही प्रेम करेल. जीव गुंतूनही. हे तर मात्र खरे, योग्य व्यक्तीसाठी केलेले प्रयत्न कधीच वाया जात नाही. एका चेहऱ्यावर थांबले ते डोळे, मग काय फरक पडतो कोणी कितीही सुंदर असले तरी. आपल्या लग्नाचं सपान जगतोय. खरं प्रेम केल्यानंतर समजलं एक व्यक्ती पूर्ण आयुष्य खराब करू शकते. लोक तुमच्यापासून लांब जाण्याआधी कोणाच्या तरी जास्त जवळ गेलेली असतात, बरोबर ना. समुद्रात किती जरी साखर टाकली ना तरी ते पाणी गोड नाही होत. तसंच माझ्या आयुष्यात कितीही मला यावं, तुझी जागा कोणीच नाही घेऊ शकत. जे रात्रीच्या अंधारात शांतपणे बसून चंद्राकडे बघत असतात ना, त्यांच्या आयुष्यातील त्यांच्या आवडीची गोष्ट नक्कीच हरवलेली असते, कारण काहीतरी हरवल्याशिवाय माणूस चंद्राकडे बघत नाही. चुकाच काढत बसलो एकमेकांच्या तर कसलाच हिशोब लागणार नाही. एकदा मागायची संधी तर देऊन बघ. मी तुझ्याकडे तुझ्याशिवाय काहीच मागणार नाही. देव होता कृष्ण तरी प्रेमात पडलास ना, नशिबात रुक्मिणी होती तरी राधेसाठी रडलास ना, शेवटी नशिबा नसणारा नशिबा पुढे हरलाच ना. माझं चुकलं हे शब्द समोरच्या काळजाला स्पर्श करतात, पण हे म्हणण्यासाठी सुद्धा मन मोठं असावं लागतं, कारण एकट्या सुईचा स्वभाव हा टोचणाराच असतो, पण धागा सोबतीला आला तर तो स्वभाव बदलून एक दुसऱ्याला जोडणाराही बनतो. मन धागा धागा जोडते नवा.